Hello everyone. In previous lecture we had seen the methods of codification. The main view of this chapter is that after completing your DPharm, the students should get the basic idea about the business. So this chapter is included in your syllabus. So far we had covered the legal requirements to starting a drugstore. Then in the first lecture we had seen the sites for opening drugstore. Then documents required to open retail drugstore. Then same for the renewals, document required for renewal of the retail drug license. Then documents required to open wholesale drugstore. Then documents required to renew that wholesale license. Then we had seen about the purchasing, the objectives of the purchasing, then methods of the purchasing, importance of the purchasing procedure. We had seen in detail that there are total 7 procedures of the purchasing. Then we had seen methods of the purchasing, then selection of suppliers, credit information. Then we had seen about the tenders, types of tenders. There are total 5 types of tenders. Then we had seen the contracts, storage, then codification and different methods of the codification. Okay, so now we will see the pricing of material, and this is the last part of this chapter. So pricing of materials means what? When you are going any shop, in any shop, when you are going for purchasing something, then that time you have to pay that price. त्याची जी काही किंमत असेल, जी MRP असेल, ती तुम्हाला द्यावी लागते आणि त्यानंतर तुम्ही कोणतीही गोष्ट आहे ती खरेदी करता. तुम्ही ग्रोसरी शॉपमध्ये गेलात, देन क्लॉथ स्टोअरमध्ये गेलात, मेडिकल्समध्ये गेलात, सो काहीही खरेदी करताना तुम्हाला त्याच्या अगेन्स्ट काय द्यावी लागते, तर पैसे द्यावे लागतात. म्हणजे ती जी काही त्याची किंमत असेल ती द्यावी लागते. सो इन दिस वी विल सी दॅट हाऊ प्राइस इज decided. So the drugs and other related materials which are stored in the drug stores are ultimately sold to the patients against prescription, okay, of the registered medical practitioners, means RMPs. physicians असतात, ते पेशंट्सना मेडिसिन्स लिहून देतात प्रिस्क्रिप्शनवरती. सो पेशंट मेडिकलमध्ये जातात आणि ते मेडिसिन्स काय करतात तर घेतात. ओके, सो that time the price which is going to be charged from the customer, okay, that can be calculated by this following method. म्हणजे प्राइस कोणत्या फॅक्टर्स किंवा कशा प्रकारे प्राइस आहे ती कन्सिडर करायची, ती कशा प्रकारे प्राइस आहे ती त्या पेशंटकडून घ्यायची, कशा प्रकारे प्राइस कॅल्क्युलेट करायची, त्याच्यासाठी ह्या 6 मेथड्स आर देअर फॉर दॅट मीन्स फर्स्ट इज द फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड. मीन्स जे पहिलं आलं ते पहिलं विकलं. देन लास्ट इन फर्स्ट आउट मेथड, म्हणजे जे लास्टला आलं आहे पण ते आपण पहिलं विकायचं आहे. देन ॲव्हरेज कॉस्ट मेथड, मीन्स एक ॲव्हरेज काढून टोटल त्याची किती व्हॅल्यू आहे, बरोबर, व्हॅल्यू जी किती असेल म्हणजे पूर्ण ती किंमत किती झाली असेल, सो त्या किमतीला क्वांटिटीने डिव्हाइड करतात ह्या मेथडमध्ये, ॲव्हरेज कॉस्ट मेथडमध्ये. देन रिप्लेसमेंट प्राईस मेथड, ह्या मेथडमध्ये काय केलं जातं तर जो काही बाजारभाव असेल त्या बाजारभावाने आपण सुद्धा त्याच किमतीला ते विकायचं. जो बाजारात जो त्याचा दर चाललेला असेल त्याच किमतीने ते विकायचे असतात प्रॉडक्ट. देन इनफ्लेटेड प्राईस मेथड. इनफ्लेटेड प्राईस मेथड मीन्स वॉट, की ज्या काही म्हणजे गुड्स ज्या आहेत, सो काही गुड्स ट्रान्सपोर्टेशनमध्ये किंवा स्टोरेजमध्ये त्या वेस्टेज होतात गुड काही, ओके, सो ते कन्सिडर करून वेस्टेज किती झाले ते कन्सिडर करून त्याची जी काही प्राईज आहे ते डिटरमाइन केली जाते. देन स्टँडर्ड प्राईज मेथड मीन्स वॉट, जी छापील किंमत असते, मॅक्झिमम रिटेल प्राईज MRP जी असते, दॅट इज दी स्टँडर्ड प्राईज मेथड. सो स्टँडर्ड प्राईज मेथड जनरली आपण आपली जी मेडिसिन्स आहेत, सगळी कॉस्मेटिक्स आहेत, मेडिसिन्स आहेत, सो त्यांची जी त्यांच्यावरती जी छापील किंमत आहे MRP आहे, दॅट इज द स्टँडर्ड प्राईज. ओके, सो वी विल सी दिस मेथड वन बाय वन. ओके, अँड दिस आर इम्पॉर्टंट मेथड फ्रॉम युअर एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. सो फर्स्ट इज द फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड. ओके, सो
इन दिस मेथड, ह्या मेथडमध्ये काय असतं की जो काही पहिला स्टॉक असेल, ओके, म्हणजे पहिल्यांदा आलेला जो स्टॉक आहे तो आधी विकायचा आणि नंतर मग तो पहिला स्टॉक संपला की नवीन स्टॉक काढायचा. मीन्स फॉर एक्झाम्पल मी जर आज क्रोसिनच्या 20 स्ट्रीप मागवल्यात, ओके, आणि देन त्या क्रोसिनच्या स्ट्रीप विकल्या सगळ्या, बट आता अशी वेळ आली आहे की माझ्याकडे क्रोसिनच्या त्या 2च स्ट्रीप शिल्लक आहेत, ओके, आणि आता मी नवीन परत क्रोसिनच्या 20 स्ट्रिप्सची काय दिली, ऑर्डर दिली. रिऑर्डर लेवलला मी आले आणि मी परत नवीन 20 स्ट्रिप्सची ऑर्डर दिली आणि माझ्याकडे पहिल्यांदा 2 स्ट्रिप शिल्लक आहेत, ओके, त्या 20 स्ट्रिप पण माझ्याकडे आल्या. सो मग मी पहिलं काय करणार, ज्या 2 स्ट्रिप आहेत पहिल्या त्या मी पहिल्या विकणार. समजा त्या 2 स्ट्रिपची MRP आहे ती 20 रुपीज आहे. ते जे विक्स त्याची क्रोसिनची जी स्ट्रिप आहे MRP त्याची पहिल्या ह्याची, हां, जे मी आज पहिलं आणलं होतं त्याची 20 रुपीज आहे, तर मी ते 20 रुपीजनाच विकणार. आणि नवीन आलं आहे त्याची 22 रुपीज आहे. नवीन ज्या 20 मी मागवल्यात आता त्याची 22 रुपीज आहे, तर मी ते 22 रुपीजलाच विकणार. ओके, ही आहे फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड. शॉर्ट फॉर्म इज द FIFO. Okay, so see now, in this method the material which is received first, okay, are issued first. जे मटेरियल आपल्याला पहिल्यांदा येतं ते आपण काय करायचं असतं, पहिल्यांदा इश्यू करायचं असतं कस्टमरना, म्हणजे त्यांना विकायचं असतं. द इश्यूज आर प्राइस ॲट कॉस्ट प्राइस ऑफ द ओल्डेस्ट कन्साइनमेंट्स, ओके, टिल इट गेट एक्झॉस्टेड. म्हणजे जसं की मी सांगितलं की जे त्यांना कस्टमर्सना मी देणार आहे, दॅट इज मीन्स इश्यूज आर प्राइस ॲट कॉस्ट प्राइस. त्याची जी पहिली काय कॉस्ट प्राइस असेल 20 रुपीज त्याची पहिली कॉस्ट प्राइस होती, सो मी ते 20 रुपीजनेच विकायचं. नवीन लॉट आला आहे तो 22 रुपीजचा आहे, तो मग नवीन जे काय आहे तो त्या किमतीने विकायचा असतो. सो हा पॉईंट आहे. द इश्यूज आर प्राइस ॲट द कॉस्ट प्राइस ऑफ द ओल्डेस्ट कन्साइनमेंट, ओके, म्हणजे जे ओल्ड म्हणजे ओल्ड म्हणजे जो जुना स्टॉक आहे, ओल्डेस्ट कन्साइनमेंट्स, ओके, जुना स्टॉक आहे तो, आणि जो नवीन स्टॉक असतो तो न्यू प्राईजने काय करायचा असतो, विकायचा. मग जो जुना स्टॉक आहे तो संपेपर्यंत, मीन्स ओल्डेस्ट कन्साइनमेंट्स मीन्स ओल्ड स्टॉक आहे तो सगळा संपेपर्यंत त्या जुन्या ह्याने विकायचा तो. देन ॲज सून ॲज द ओल्डेस्ट लॉट इज एक्झॉस्टेड, ओके, द इश्यूज आर प्राइस ॲट द कॉस्ट प्राइस ऑफ द नेक्स्ट स्टॉक ओल्डेस्ट लॉट इन द सिक्वेन्स. म्हणजे काय, आता काय झालं की ओल्ड स्टॉक होता तो संपला, ओके, सो मग आता जो नवीन जो काही आहे, ओके, मीन्स द इश्यूज आर प्राइस ॲट द कॉस्ट प्राइस ऑफ द नेक्स्ट स्टॉक ओल्डेस्ट लॉट इन द सिक्वेन्स. मीन्स समजा जसं ते क्रोसिनचं एक्झाम्पल दिलं मी, 2 त्याच्या शिल्लक आहेत क्रोसिन्सच्या, ओके, सो त्या 2 मी 20 रुपीजनेच विकायच्या, बरोबर, 20 रुपीजनेच त्या 2 विकायच्या. आणि नेक्स्ट ज्या काही आता 20 जे 22ने आले त्या 22ने सिक्वेन्सने त्या विकायच्या. म्हणजे पहिल्या 2 आधी विकल्या सिक्वेन्सने, म्हणजे काय क्रमाने, मीन्स पहिल्या राहिलेल्या 2 ह्या काय आधी विकून टाकल्या आणि नंतरच्या आलेल्या ज्या 20 आहेत त्या काय करणार मी, तर नंतर विकणार. ओके, सो आपण ह्याचं एक्झाम्पल बघूया. सो फ्रॉम एक्झाम्पलवरून तुमच्या लक्षात येईल ही मेथड काय आहे ती. आता इथे बघा ह्या मेथडमध्ये, ओके, एक्झाम्पलमध्ये बघा इथे एप्रिल 1ला काय केलं आहे, 200 युनिट परचेस, ओके, मीन्स सपोज आता एप्रिल 1ला मी 200 काय घेतलीत, सिरपच्या बॉटल, फॉर एक्झाम्पल सिरपच्या बॉटल परचेस केल्या. त्याचा रेट काय होता, 50 रुपीज पर युनिट, ओके, मीन्स एका सिरपच्या बॉटलची किंमत किती, तर 50 रुपीज. हे एप्रिल 1चं झालं. देन नाऊ सी सेकंड, एप्रिल 5ला काय केलं, तर 500 बॉटल्स घेतल्या, मीन्स 500 युनिट, परचेस ॲट ₹60 पर युनिट, मीन्स एका सिरपच्या बॉटलची किंमत किती, तर 60 रुपीज. ओके, सो नाऊ आता काय झालं, एप्रिल 10ला काय केलं, आता मी एप्रिल 1ला 200 मागवले आहेत, एप्रिल 5ला 500 मागवले आहेत. सो एप्रिल 10ला मी काय केले, 300 युनिट सोल्ड. ओके, मग सो 300 युनिट मी जेव्हा विकले तेव्हा मी काय करणार, ओके, पहिले जे 200 मी ह्यातले विकणार. ओके, सी हिअर, इथे जे 200 आहेत, ओके, सो पहिले 200 मी ह्यातले विकणार. 300 बॉटल मी विकल्यात ना,
ओके. सो त्याच्यातल्या पहिल्या 200 मी ह्यातल्या विकणार एप्रिल 1ला ज्या मागवल्यात 50 रुपये प्रमाणे. आणि नंतर काय करणार, नंतर अजून मला 300 विकायचे आहेत, 300ची ऑर्डर आली होती मला. सो मी ह्या ज्या 500 मागितल्यात त्याच्यातल्या मी परत काय करणार, 100 बाजूला काढणार आणि त्या विकणार. सो मग इथे मी काय करणार, पहिल्या ज्या 200 विकणार त्यांचा रेट हा जो आला आहे 50 रुपीज पर युनिट त्यांचा रेट काय आलेला आहे. सो त्या रेटने मी त्या विकणार. आणि नेक्स्ट जो आता मी इथून 100 घेतल्यात ना, 500 हा जो आहे, ओके. सी नाऊ, इथून मी काय केलं, इथून मी 100 घेतल्या बॉटल, ओके. ह्या ज्या 500 युनिट्स आहे, फ्रॉम दॅट 500 युनिट्स त्याच्यामधून मी 100 बॉटल्स घेतल्या, ओके. सो नेक्स्ट ज्या 100 बॉटल्स आहेत, सो त्याचा रेट आहे तो ॲज पर 60 पर युनिटने, ओके. म्हणजे फर्स्ट 200 इथल्या 2 बॉटल, पहिल्या 200 बॉटल इथल्या, आणि नंतरच्या काय केलं, हे जे इथे 500 दिसतंय, सो ह्याच्यातल्या 100 बॉटल्स मी विकायला काढल्या ॲट ₹60 पर युनिट. सो ओके. आता टोटल इथे किती झाल्या, द इश्यू ऑफ 300 युनिट्स विल बी प्राईस ॲज अंडर. सो मग आता सी नाऊ, आता पहिल्या ज्या 200 होत्या म्हणजे कुठच्या, एप्रिल 1मधल्या, ओके. ह्या ज्या एप्रिल 1मधल्या, वेट, एप्रिल 1मधल्या ज्या होत्या, सो हे बघा त्याचं इथे कॅल्क्युलेशन आहे, 200 युनिट्स ॲट ₹50, ओके. 200 मल्टिप्लाय बाय 50 इज इक्वल टू, ओके, सी नाऊ 200 युनिट्स आहेत, ओके. See now, 200 multiply by 50 is equal to what, 10,000. Then see, आता ह्याच्यामधल्या 100, आता जे एप्रिल 5 आहे, सो एप्रिल 5 मधलं इथलं हे कॅल्क्युलेशन आहे, रिमेनिंग 100 फ्रॉम सेकंड लॉट, हा जो आहे दिस इज द सेकंड लॉट, ओके. दिस इज सेकंड लॉट. देन रिमेनिंग 100 फ्रॉम सेकंड लॉट ॲट ₹60. सो हिअर see now, 100 multiply by 60 is equal to what, 6,000, okay. So total किती येणार इथे, 16,000, बिकॉज सी ह्या फर्स्ट हे जे आहे इथे कॅल्क्युलेशन हे फर्स्ट लॉटचं आहे. देन हे जे कॅल्क्युलेशन आहे दिस इज अबाउट द सेकंड लॉटचं आहे. सो टोटल 10 + 6 इज इक्वल टू वॉट, 16,000, ओके. सो सी नाऊ, म्हणजे ह्या फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथडमध्ये काय केलं जातं, तर एप्रिल 1ला जो स्टॉक आहे सो त्या किमतीने तो विकायचा, आणि नंतर एप्रिल 5चा जो आहे जो ज्या किमतीने आला आहे तो त्याच किमतीने विकायचा. आणि ह्या मेथडमध्ये काय आहे की जे पहिला लॉट आला आहे तो आधी विकायचा आणि नंतरचा जो आला आहे तो नंतर विकायचा, असं आहे हे थोडक्यात ह्या मेथडमध्ये. सो नाऊ सी, द व्हॅल्यू ऑफ क्लोजिंग स्टॉक ऑफ 400 युनिट्स, ओके, विल बी क्लोज ॲट 60. दॅट इज, आता इथे क्लोजिंग स्टॉक म्हणजे काय, जो आता शिल्लक राहणार स्टॉक. आता इथे हे बघा टोटल, आता एप्रिल 1ला 200 आणल्या होत्या, एप्रिल 5ला 500 आल्या होत्या. आता ह्या तर विकून झाल्या, ओके. ह्या 200 तर संपल्या, विकून झाल्या ह्या, बरोबर. आणि आता ह्या 500 होतं, त्या 500मधल्या आता 400 बॉटल तरी गेल्या निघून, ओके. 400 बॉटल्स काय झाल्या, सॉरी 400 बॉटल्स ह्या शिल्लक राहिल्या, 100 निघून गेल्या, 100 बॉटल्स आहेत ह्या निघून गेल्या आणि 400 बॉटल्स काय राहिल्या तर शिल्लक राहिल्या, बरोबर. सो आता 400 युनिट्स हे शिल्लक राहिले, तर सो 400ची MRP किती आहे, त्याचा रेट काय आहे तर 60 रुपीज, ओके. सो द व्हॅल्यू ऑफ क्लोजिंग स्टॉक वुड बी किती येणार, 24,000. 24,000 कसं काय येणार, दॅट इज द 400 मल्टिप्लाय बाय 60, ओके. सो इथे बाय मिस्टेक इट 6 इज हिअर, बट हिअर इज द 400 मल्टिप्लाय बाय 60, ओके, इज इक्वल टू 24,000 विल बी देअर, ओके. सो हिअर 24,000 विल बी देअर. सो
see, in this you don't in the exam, if this question is asked, then you don't need not to write this example here. Okay, you have to write this explanation from the all points. Examples are there in every point for your better understanding, but in exam you need not to write these examples. Okay, that explanation you write the correct explanation. जर तुम्ही correct explanation दिलं त्याचं, then it's okay. सो आलं लक्षामध्ये. ह्याच्यामध्ये काय असतं तर थोडक्यात, तर आता इथे काय केलं, हा पहिला हे विकला 200चा लॉट, देन नंतरचा जो लॉट आला त्याच्या आता टोटल 300 विकायचे आहेत. सो ह्याच्यातल्या 100 बॉटल्स आहेत त्या 60 रुपीजनेच विकल्या आणि पहिल्या लॉटमधल्या 200 होत्या त्या 50 रुपीजनेच विकल्या. त्याच्यानंतर ओके टोटल आली 16,000 त्याची. बट आता क्लोजिंग स्टॉक काढायचा आहे. क्लोजिंग स्टॉक आता म्हणजे काय तर शिल्लक राहिलेला. सो आता इथे 500मधून 100 मायनस झाले, ऑब्वियसली राहणार किती 400. सो मग क्लोजिंग स्टॉक काढताना काय करायचं, दिस 400. ओके 400 मल्टिप्लाय बाय दिस कॉस्ट. ओके दॅट इज 60 पर युनिट, इट्स इज कॉस्ट. सो इंटू 60 इज इक्वल टू 24,000. Okay, this is first in first out method. So see at the last the closing stock is valuated at cost price of latest consignment. Okay, क्लोजिंग स्टॉक जो आहे म्हणजे कुठचा, इथे जो आहे, इथे लास्टला आपण बोलतो ना क्लोजिंग स्टॉक ऑफ 400 युनिट्स. ओके सो द क्लोजिंग स्टॉक इज व्हॅल्युएटेड ॲट कॉस्ट प्राईज ऑफ लेटेस्ट कन्साइनमेंट. म्हणजे आता लेटेस्ट जो काही माल आलेला आहे त्याची कॉस्ट प्राईस किती आहे 60 रुपीज. ओके सो क्लोजिंग दॅट स्टॉक तो त्या व्हॅल्यूने तो कॅल्क्युलेट केला जातो. दिस इज द फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड. ओके आलं लक्षामध्ये. फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड काय आहे ती, म्हणजे जे पहिलं येणार ते काय करायचं असतं, पहिलं विकायचं असतं. सो पहिलं येणार ते त्या पहिल्याच किमतीने काय ते विकायचं असतं. नवीन जे येणार त्याची नवीनची जी किंमत आहे त्या किमतीने विकायचं असतं. देन नेक्स्ट इज द लास्ट इन फर्स्ट आउट मेथड. ओके सो लास्ट इन फर्स्ट आउट मेथडमध्ये काय असतं की जे नंतर आलेलं आहे ते नंतर आलेलं असतं तर ते आधी विकायचं आणि जे अगोदरचं आहे ते तसंच ठेवायचं आणि जे न्यू आलं आहे ते आधी विकायचं, असं असतं ह्या मेथडमध्ये. बट इन केस ऑफ आवर मेडिसिनल प्रॉडक्ट दिस मेथड इज नॉट सुटेबल बिकॉज असं जर आपण केलं मेडिसिनल प्रॉडक्टमध्ये, बिकॉज आपल्याला एक्सपायरी असते, प्रत्येक मेडिसिन्सला काय असते एक्सपायरी असते. सो जर आपण असं केलं तर काय होणार, एक्सपायरी होत जाणार त्या प्रॉडक्टची. जर आपण मेडिसिन्समध्ये असं केलं की नवीन स्टॉक आला तो आपण आधी विकला, बिकॉज कसं असतं समजा ऑगस्टमध्ये तुम्ही क्रोसिनच्या स्ट्रीप मागवल्यात, इन दिस ऑगस्ट 20मध्ये जर मागितल्यात तर त्याची नियर म्हणजे साधारणतः एक्सपायरी काय असते, ऑगस्ट 20मध्ये मागवल्यात तर मे बी एक्सपायरी त्याची नोव्हेंबर 22 ओके किंवा ऑगस्ट 22 असते, 2 इयर्स. ओके ऑगस्ट 22 असते. आणि समजा तर सेम स्ट्रीप तुम्ही त्या इन द मंथ ऑफ डिसेंबर मागवल्या, डिसेंबर 20मध्ये ओके परत मागवल्या तर त्याची परत एक्सपायरी होणार, मग ती डिसेंबर 22 होणार. ओके सो मग काय होतं एक्सपायरी त्याची होत जाते. पण ही मेथड आपल्या मेडिसिनल्समध्ये दिस मेथड इज नॉट युजफुल. सो सी लास्ट इन फर्स्ट आउट मेथड, अंडर दिस मेथड द प्राइस ऑफ लेटेस्ट कन्साइनमेंट इन द स्टॉक is used for calculating the value of issue. ओके until that consignment is exhausted. म्हणजे नवीन जो माल आलेला आहे तो पूर्ण नवीन माल संपेपर्यंत तर त्याची काय केली जाते, नवीन लेटेस्ट आलेला आहे तो लेटेस्ट प्राईसने ते काय केले जातात तर विकले जातात. नवीन जे आलेलं आहे त्या ह्याच्याने ते काय केले जातात विकले जातात पहिले नवीन आलेले. देन नेक्स्ट लॉट ऑफ प्राइसिंग इज यूज. देन दुसरा जो आहे लॉट तो यूज केला जातो प्राइसिंगसाठी. अँड सो ऑन थ्रू द सक्सेसफुल लॉट्स. आणि अशाच प्रकारे केलं जातं ओव्हरऑल, अशाच प्रकारे काय केलं जातं तर पूर्ण ती प्रोसेस आहे ती केली जाते. ओके सो ह्या इन दिस मेथड काय केलं जातं, द प्राइस ऑफ लेटेस्ट कन्साइनमेंट इन द स्टॉक इज यूज. नवीन जे आलेलं आहे सो त्याचीच ते विकलं जातं अगोदर, त्याची जी काही प्राईस आहे त्या ह्याने विकलं जातं ते पूर्ण संपेपर्यंत आणि मग नंतर जुनं आहे ते विकलं जातं. ओके सो सी इन दिस एक्झाम्पल, सी नाव
In this method, the price of latest consignment is used for calculating value of issue until that consignment is exhausted. म्हणजे नवीन आलेला जो काही माल आहे, लेटेस्ट म्हणजे काय तर आत्ताच आलेला नवीन आलेला जो माल आहे तो सगळा संपेपर्यंत, नवीन आलेला माल सगळा संपेपर्यंत काय केलं जातं, तोच माल त्या आलेल्या ह्याने विकला जातो प्राईसने. आता सी नाऊ एक्झाम्पल, एप्रिल 1ला ओके 500 युनिट्स आहेत, म्हणजे 500 सिरपच्या बॉटल परचेस केल्या ॲट म्हणजे 50 रुपयाला एक बॉटलप्रमाणे. एप्रिल 6ला 300 सिरपच्या बॉटल काय केल्या, परचेस केल्या ॲट 60 रुपीज. ओके म्हणजे 60 रुपये एक, 60 रुपीज पर बॉटल, एक सिरपची बॉटल. सो आता इथे काय केलं आहे, एप्रिल 10ला काय केलं आहे, 400 युनिट्स सोल्ड. एप्रिल 10ला 400 बॉटल्स या विकल्या आहेत. ओके सो आता इथे बघा काय केलं जातं, द इश्यू ऑफ 400 युनिट्स ऑन एप्रिल 15 विल बी प्राईस अंडर फर्स्ट 300 युनिट्स ॲट 60 रुपीज. आता फर्स्ट 300 युनिट म्हणजे आता टोटल किती आहेत, 400 बॉटल इथे विकायच्या आहेत. ओके टोटल 400 बॉटल विकायचे आहेत. सो फर्स्ट ज्या काय आहेत 300 बॉटल्स आहेत. सो 300 मल्टिप्लाय बाय 60 इज इक्वल टू 18,000. ओके आणि नंतर आता अजून परत 100 बॉटल्स विकायचे आहेत. सो मग ह्याच्यातून ज्या एप्रिल 1मधून काय केल्या जातात, 500तून 100 आणल्या जातात. ओके 500तून 100 बॉटल्स ह्या काय केल्या जातात तर आणल्या जातात. आणि देन 100 इंटू 50 इज इक्वल टू 5,000. सो टोटल हिअर विल बी 23,000 रुपीज इज द टोटल. ओके सो आता नाऊ काय झालं, टोटल आता इथे किती होत्या बघा, 500 प्लस 300. ओके मीन्स हाऊ मच इज इक्वल टू 500 प्लस 300 इज इक्वल टू 800. ओके सो 800मधून 400 तर विकले गेले, ह्या टोटल होत्या 800. सो 800मधून 400 विकले गेले मीन्स आधी ह्याच्यामधून 100 विकले गेले, सॉरी ह्याच्यातमधून 300 विकले गेले. इथे बघा ह्याच्यातून 300 विकले गेले आणि ह्याच्यामधून 100 विकले गेले. ओके राहिलेत किती तर 400. मग तो जो 400 आहे ना क्लोजिंग स्टॉक, आता तो ह्याच्यामधले राहिलेत ना, एप्रिल 1मधल्या ह्या बॉटल शिल्लक राहिल्यात. सो मग ह्या रेटने म्हणजे ॲट द रेट 50 रुपीज पर युनिटने, हा जो रेट आहे 50 रुपीज पर युनिट, त्या रेटने क्लोजिंग स्टॉकची व्हॅल्यू आहे ती काढली जाते. ओके सो 400 मल्टिप्लाय बाय 50, 400 आता शिल्लक राहिलेले असतात. सो 400 मल्टिप्लाय बाय 50 इज इक्वल टू हाऊ मच, इज इक्वल टू 20,000. So this is last in first out method. So see its explanation is very important because exam मध्ये तुम्हाला हे explanation लिहायचं आहे. These examples जी आहेत इथे explain केली करते मी. This is examples are for your understanding. Okay, so see this last in first out method means what latest consignment in stock is used for calculating the value of issue until that means until it's over म्हणजे ते संपेपर्यंत, that consignment is exhausted. Then next lot of pricing is used and so on means अशाच प्रकारे ह्याच्यामध्ये केलं जातं थ्रू द सक्सेसफुल लॉट्स. म्हणजे अशा प्रकारे जसं की काय करतात, आता एप्रिल 10ला 400 युनिट सोल्ड करायचे आहेत. सो पहिल्यांदा आता 400 आहे, मग 300 अगोदर ह्याच्यामधले विकतात, ह्याच्यामधले. ओके 300मधले ह्याच्यातले विकतात आणि मग नंतर ह्याच्यामधून 100 आहेत ते काढले जातात. हे जे 500 युनिट्स आहे त्याच्यातून 100 काढले जातात आणि मग त्याप्रमाणे त्याचा जो काही चार्ज आलेला आहे तो लावून ते विकलं जातं प्रॉडक्ट पुढे. आणि मग आता इथे एप्रिल 1मध्ये 400 बॉटल्स काय झाल्या शिल्लक राहतात ना, सो मग ते 50 रुपयाने आल्यात म्हणून ते 20,000 असं ते कॅल्क्युलेशन केलं जातं. दिस इज लास्ट इन फर्स्ट आउट मेथड. देन नेक्स्ट इज द ॲव्हरेज कॉस्ट मेथड. ओके सो ॲव्हरेज कॉस्ट मेथड म्हणजे काय, ॲव्हरेज कॉस्ट मेथडमध्ये काय केलं जातं, आपण बोलतो ना जनरली ॲव्हरेज काढलं जातं, ॲव्हरेज काढतात. सो हिअर ॲव्हरेज म्हणजे काय तर जो काही क्वांटिटी असते ती मीन्स आता जो 2 लॉटमध्ये माल आला आहे,
बरोबर. आणि व्हॅल्यू आहे, मीन्स एखादा सिरपच्या बॉटल आहेत त्या सपोज एखादा 1 एप्रिलला 100 रुपीजने त्या सिरपच्या बॉटल आल्यात आणि नंतर 10 एप्रिलला 80 रुपीजने सिरपच्या बॉटल आल्यात. आता 2 लॉटमध्ये आले माल, हे प्रॉडक्ट आले. पहिल्यांदी कधी 1 एप्रिलला आले आणि नंतर 10 एप्रिलला आले. सो मग ते 100 + 80 डिवायडेड बाय 2 असं केलं जातं त्या लॉटमध्ये. मीन्स आता सी हिअर, आता इथे एक्झाम्पल बघा. सपोज फॉलोइंग 2 लॉट्स ओके वेअर परचेस ड्युरिंग एप्रिल 2005. एप्रिल 2005 मध्ये काय आलेत, हे लॉट्स आलेत. आता सी हिअर नाऊ, आता हे जे 100 युनिट्स ॲट ₹3 जे आलेले आहेत ओके. सो आता 1 एप्रिलला आलेत हे ओके. 1 एप्रिलला आलेत हे. आणि नंतर जे आहेत म्हणजे आता काय इथे कन्सिडर करा, एखादी सिरिंज आहे ओके, इंजेक्शन आहे आणि त्याची सिरिंज आहे. सो सिरिंज 100 सिरिंज आल्यात 1 एप्रिलला, त्या 3 रुपीजने आल्यात. आणि नंतर 500 अजून सिरिंज आल्यात त्या 5 रुपीजने आल्यात. कधी, तर 10 एप्रिलला ओके. सो आता सिम्पल ॲव्हरेज कॉस्ट काढली जाते. सिम्पल ॲव्हरेज कॉस्ट कशी, आता हे 3 + 5 केले जातात अँड डिवायडेड बाय 2. म्हणजे आता हे 2 लॉट्स आहेत ना, दिस 1000 अँड दिस 5000. हे काय आहेत, 2 लॉट्स आहेत. सो बाय सिम्पल ॲव्हरेज कॉस्ट कशी काढली जाते, 5 + 3 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू 4. मग त्या सिरिंज ज्या आहेत टोटल ह्या 4 रुपीजने विकल्या जातात. मीन्स दोन्हीही, ज्या 1 एप्रिलला आल्यात 3 रुपीजने आणि ज्या 10 एप्रिलला आल्यात त्या 5 रुपीजने आल्यात ओके. बट आता ॲव्हरेज कॉस्ट त्यांनी काढलेली असते. मीन्स त्यांची जी काय आहे किंमत डिवायडेड बाय क्वांटिटी ओके. मीन्स दॅट MRP दॅट रेट इज डिवायडेड बाय क्वांटिटी. आता 2 लॉट्समध्ये आल्या तिथे बरोबर. सो फर्स्ट 3 + 5 डिवायडेड बाय 2. सो 5 + 3 इज इक्वल टू हाऊ मच, 8. मग 8/2 किती येणार, तर 4 येणार ओके. असं काढलं जातं सिम्पल ॲव्हरेज कॉस्टमध्ये. सी नाऊ ॲव्हरेज कॉस्ट मेथड. अंडर दिस मेथड when the new stock of the goods are received okay, the total value of goods in stock is divided by the quantity in hand and this will give the average price. म्हणजे ॲव्हरेज प्राईस कशी केली जाते की जेव्हा न्यू स्टॉक येतो त्या गुड्सचा ओके. सो नवीन स्टॉक आला मग त्याची व्हॅल्यू, टोटल व्हॅल्यू ऑफ गुड्स, टोटल व्हॅल्यू काढली जाते. म्हणजे आता ही 5 + 3 ही काय झाली, त्याची टोटल व्हॅल्यू झाली इज इक्वल टू 8. आणि सी नाऊ इज डिवायडेड बाय टोटल क्वांटिटी इन हँड. क्वांटिटी किती आहे आपल्या हातामध्ये, आता 2 लॉट्समध्ये ते आलेले आहेत. सो इट्स डिवायडेड बाय 2 आणि दिस इज गिव ॲव्हरेज प्राईस. मग सो 400ने त्या सिरिंज आहेत त्या काय केलं जाणार, तर विकल्या जाणार. मीन्स दोन्हीही, ज्या 1 एप्रिलला 3 रुपयाने आल्या असतील आणि 10 एप्रिलला जरी 5 एप्रिलने आल्या असतील तरी त्या सिरिंज आहेत त्या कितीने विकल्या जाणार, तर 4 रुपीजनेच विकल्या जाणार. दिस ओके. सो सी सेकंड पॉईंट, all issue of the goods will be made at this price until a new consignment is again received okay, then the new price will be calculated. म्हणजे सगळ्या जे गुड्स आहेत ओके. सो त्या अशाच प्राईजने काय केल्या जातात, तर विकल्या जातात. नवीन म्हणजे जसं की नवीन येईल तसं मग ते नवीन कॅल्क्युलेशन करायचं. सो न्यू प्राईज कॅल्क्युलेट, नवीन प्राईज मीन्स प्राईजमध्ये काही चेंजेस झाले तर परत ते करायचं. बट सपोज आता ह्याच प्राईजने ते येत असतील, म्हणजे जसं की फर्स्ट 3ने आल्या देन 5ने आल्या, सो ह्याच प्राईजने त्या येत असतील देन त्याच प्राईजने काय होणार, ते विकत जायचं. मीन्स आणि मग नंतर नवीन प्राईजने आल्या की नवीन प्राईज त्याची कॅल्क्युलेट करायची ओके. देन सी थर्ड पॉईंट इज instead of simple average okay, where only unit cost is considered for calculating the average cost. म्हणजे आता इथे आपण फर्स्ट जे एक्झाम्पल बघितलं तर तिथे काय काढलं होतं, तर फक्त सिम्पल ॲव्हरेज कॉस्ट तेवढी काढली होती. ॲव्हरेज कॅल्क्युलेशन मीन्स फॉर कॅल्क्युलेटिंग द ॲव्हरेज कॉस्ट ओके टू बी चार्ज टू द इश्यूज म्हणजे काय की ज्या गुड्स आहेत त्या आपण विकणार आहे त्यांना इश्यू करून देणार ना त्या कस्टमरना, म्हणून इथे हा इश्यूज हा वर्ड आहे सारखा
So weighted average cost also be used. ओके, वेटेड ॲव्हरेज कॉस्ट यूज करतात. आता वेटेड ॲव्हरेज कॉस्ट म्हणजे काय आहे तर बघा इथे आता पहिल्यांदी आता इथे कॉलम्स आहेत. आता युनिट कॉस्ट रुपीजमध्ये. ओके, सो युनिट कॉस्ट आता इथे 3 दिसते तुम्हाला, 3 आहे. ओके, 100 युनिट्स म्हणजे आता इथे वेटेड मीन्स 100. देन सी सेकंड, आता इथे युनिट कॉस्ट यू कॅन सी 5 रुपीज. ओके, देन युनिट्स किती आलेत म्हणजे त्या सिरिंज किती आल्यात 5000 आल्या. पहिल्यांदा 3 रुपीज कॉस्ट आहे तेव्हा युनिट्स आहेत म्हणजे सिरिंज किती आल्यात त्या 1000 आल्यात आणि आता 5000 आल्यात. सो वेटेड कॉस्ट रुपीजमध्ये कशी काढली जाते तर 1000 मल्टिप्लाय बाय 3 इज इक्वल टू 3000 अँड 5000 मल्टिप्लाय बाय 5 इज इक्वल टू 25000. दिस इज वेटेड कॉस्ट मल्टिप्लाय करून काढली जाते. सो टोटल, आता टोटल इथे वेट म्हणजे टोटल युनिट किती होणार 5000 प्लस 1000 इज इक्वल टू 6000. ओके, देन वेटेड कॉस्ट, आता टोटल इथे वेटेड कॉस्ट काढायची मीन्स 25,000 प्लस 3000 इज इक्वल टू हाऊ मच 28,000. सो आता इथे जसा फॉर्म्युलाच आहे की काय तर वेट म्हणजे जी व्हॅल्यू डिव्हायडेड बाय आता आपण इथे फर्स्ट पॉईंट बघितला. काय बघितलं आपण द टोटल व्हॅल्यू ऑफ गुड्स. ओके, टोटल व्हॅल्यू ऑफ गुड्स इन स्टॉक इज डिव्हायडेड बाय टोटल क्वांटिटी इन हँड. ओके, अँड दिस इज गिव द ॲव्हरेज प्राईज. सो हा फॉर्म्युला आहे. सो अंडर वेटेड ॲव्हरेज कॉस्ट अलॉंग विथ युनिट कॉस्ट क्वांटिटी ऑफ युनिट ऑल्सो कन्सिडर्ड. म्हणजे युनिट कॉस्ट बरोबरच क्वांटिटी किती आहे त्या युनिटची ती पण कन्सिडर केली जाते. आता सी नाव आपण फॉर्म्युलाप्रमाणे जातो आहे. टोटल व्हॅल्यू ऑफ गुड्स इन स्टॉक, आता व्हॅल्यू किती टोटल व्हॅल्यू येणार 28,000. ओके, इज डिव्हायडेड बाय इथे काय म्हटलं आहे टोटल क्वांटिटी इन हँड. मग आता इथे ही क्वांटिटी आहे ना 1000, आता ही 1000 प्लस 5000 सिरिंज आलेले आहेत. सो टोटल सिरिंज आपल्याकडे आता आहेत 6000. ओके, सो डिव्हायडेड बाय 6000 इज इक्वल टू 4.67. सो मग त्या सिरिंज आहेत दोन्ही लॉटमधल्या, फर्स्ट लॉटमधल्या सेकंड लॉटमधल्या मीन्स ह्या लॉटमधल्या असतील ह्या लॉटमधल्या असतील मग त्या 4.67ने काय केल्या जातात तर विकल्या जातात. मीन्स दोन्हीचीही किंमत म्हणजे असं नाही आहे की 3 रुपयाने आपण आता पहिल्यांदा काय बघितलं ज्या पहिल्या 2 मेथड आपण बघितल्या होत्या. ओके, त्याच्यामध्ये आपण जे पहिल्यांदा येतं ते पहिलं विकायचं पण ते आहे त्या प्राईजने. नंतर LIFO म्हणजे लास्ट इन फर्स्ट आउट मेथडमध्ये काय बघायचं की जे लास्टला येतं ते पहिल्यांदा विकायचं. जी फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड होती ना त्याच्याबरोबर अपोजिट लास्ट इन फर्स्ट आउट मेथड आहे. तुमच्या आलं असेल लक्षात. बट इथे काय आहे ही पूर्णपणे वेगळी मेथड आहे. ॲव्हरेज कॉस्ट मेथड आहे. ॲव्हरेज काढलं जातं इथे ह्या मेथडमध्ये. ओके, सो मग त्या सिरिंज आहेत त्या 4.67 रुपीजने विकल्या जातात. ओके, सी दिस इज द ॲव्हरेज कॉस्ट मेथड. मीन्स आता इथे लास्ट पॉईंट काय म्हटलं आहे इन्स्टेड ऑफ सिम्पल ॲव्हरेज. ओके, वेअर ओनली युनिट कॉस्ट इज कन्सिडर्ड फॉर कॅल्क्युलेटिंग द ॲव्हरेज. ओके, सो कॉस्ट टू बी चार्ट टू द इश्यूज वेटेड ॲव्हरेज कॉस्ट आहे ती सुद्धा काय केली जाते तर वापरली जाते ही मेथड जी आहे ती. ओके, सो अंडर वेटेड ॲव्हरेज कॉस्ट अलॉंग विथ युनिट कॉस्ट द क्वांटिटी आहे युनिटची दॅट ऑल्सो क्वांटिटी ऑल्सो कन्सिडर्ड. देन नेक्स्ट मेथड इज द रिप्लेसमेंट प्राईस मेथड. सो दिस रिप्लेसमेंट प्राईस मेथड म्हणजे काय तर जी काही मार्केटमध्ये प्राईज असेल मीन्स ही जी मेथड आहे दिस मेथड इज बेस्ट फॉर ग्रोसरी आयटम्स, गोल्ड, फ्युएल्स, व्हेजिटेबल्स मीन्स जे फास्ट मुव्हिंग आयटम्स आहेत सो त्यांच्यासाठी ही मेथड युजफुल आहे. म्हणजे मार्केटमध्ये जो रेट चालला असेल त्या रेटनेच काय करायचं असतं ते विकायचं असतं. मीन्स आपले जे कॉम्पिटिटर्स असतील ते कॉम्पिटिटर्स ज्या किमतीला विकत असतील त्याच किमतीने विकायचं. सपोज आता 10 ग्रॅम गोल्ड आहे. 10 ग्रॅम गोल्डचा बाजारभाव काय आहे 50,000. ओके, 50,000 हा आता बाजारामध्ये रेट चालू असेल 10 ग्रॅम कशाचा गोल्डचा.
तर असं कोणी कोणी जर 50,000 रेट चालू आहे तर कोणी 20,000ला ते विकणार नाही 10 ग्रॅम गोल्ड, किंवा 30,000ला सुद्धा विकणार नाही. तो जो रेट आहे 10 ग्रॅमचा 50,000 त्यालाच काय करणार तर विकलं जाणार. ओके, दिस इज मीन्स DPCO असतात तसे काही जे असतात मीन्स आपले जे मेडिसिन्स आहेत. ओके, सो ते पण काय आहे DPCO मीन्स ड्रग प्राईस कंट्रोल आहे ॲक्ट ऑर्डर आपल्या गव्हर्मेंटने काय केलेलं आहे. त्याला काय काय प्रॉडक्ट येतात त्याच्यामध्ये DPCOमध्ये. ओके, DPCO आपण स्टँडर्ड प्राईस मेथडमध्ये आपण बघूया ते काय आहे ते. सो रिप्लेसमेंट प्राईस मेथड ऑल्सो नोन ॲज द मार्केट प्राईस मेथड, म्हणजे बाजाराची जी काही किंमत आहे त्या किमतीने विकायचं. सो इन दिस मेथड द मटेरियल इश्यूज आर चार्ज ॲट प्रीडिटरमाइन प्राईस. ओके, प्रीडिटरमाइन प्राईस म्हणजे अगोदर काय केलेली असते, बाजारामध्ये त्याची प्राईस ठरवलेली असते, त्या किमतीने ते काय केलं जातं तर विकलं जातं. द स्टँडर्ड प्राईस इज फिक्स्ड आफ्टर केअरफुल एक्झामिनेशन ऑफ करंट मार्केट प्राईस, ट्रेंड ऑफ प्राईस अँड मार्केट कंडिशन. स्टँडर्ड प्राईस जी आहे ती कधी फिक्स केली जाते तर मार्केटमध्ये केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक ह्या ज्या गोष्टी आहेत मीन्स आत्ता सध्या मार्केटमध्ये काय प्राईस चालू आहे. देन ट्रेंड ऑफ प्राईस, ट्रेंड म्हणजे आता लोकांना किती किमतीमध्ये हे परवडतं आहे. मार्केट कंडिशन्स म्हणजे एखादा प्रॉडक्ट आहे त्याला खरोखर आता ह्या सीझनमध्ये खरोखर खूप मागणी आहे का. लाईक आता कोविडच्या काळामध्ये सॅनिटायझर मार्केटमध्ये त्यांना खूप मागणी आहे, मास्क आहेत, सो खूप मागणी होती त्याला जस्ट कोविडच्या सिच्युएशन म्हणजे अजून पण आहे. ओके, सो त्याची जी स्टँडर्ड प्राईस आहे ती कधी डिसाईड केली जाते तर करंट मार्केट प्राईस, ट्रेंड ऑफ प्राईस अँड मार्केट कंडिशन्स काय आहेत हे बघून डिसाईड केली जाते. दिस प्राईस इज ॲप्लिकेबल ओनली फॉर पर्टिक्युलर पिरियड, म्हणजे पर्टिक्युलर पिरियडसाठी असते. म्हणजे सपोज आता तुम्ही कधी बाजारात गेलात एखाद्या, आता दिस व्हेजिटेबल्सनं सुद्धा असते. सो समजा आठवडा बाजार भरला असेल, संडे मार्केट भरलं असेल, तर आज टोमॅटो किती असतात, सपोज 20 रुपी किलोने असतात. सो सेकंड संडेला काय होईल 20 रुपीजने असतील, बट थर्ड संडेला काय होऊ शकेल त्याच्यामध्ये थोडी वाढ होऊ शकेल. 20 रुपीजने होते ते 30 रुपीजने असू शकतात, किंवा 20 रुपीजचे आहेत ते 15 रुपीजने असू शकतात. सो पर्टिक्युलर मीन्स पर्टिक्युलर त्या वीक पुरतं तेवढं काय असतं मीन्स प्राईस ती ॲप्लिकेबल होते. सो दिस प्राईस इन्क्लूड द ॲक्विजिशन कॉस्ट, इनव्हॉइस प्राईस अँड ट्रान्सपोर्ट चार्जेस. ओके, सो ह्या प्राईस म्हणजे जेव्हा मार्केट भाव ज्याने चाललेला असतो. ओके, सो ती प्राईस डिटरमाइन कशी करतात की त्याच्यामध्ये ॲक्विजिशन कॉस्ट येते, इनव्हॉइस प्राईस येते, आणि जे काही ट्रान्सपोर्ट म्हणजे व्हेइकल जे काही लागणार आहे त्या व्हेइकल्सचे चार्जेस. ओके, देन ज्या डीलर जो आहे त्या इनव्हॉइस प्राईस म्हणजे ज्या डीलरकडून आपण घेतोय ते चार्जेस. ओके, देन ॲक्विजिशन कॉस्ट मीन्स जिथे आपण जिथे आपण बिझनेस करत आहोत. ओके, सो त्याचा समजा रेंट काही असेल. ओके, सो ते कन्सिडर करून काय केली जाते ही प्राईस आहे ती डिटरमाइन केली जाते. रिप्लेसमेंट प्राईस मेथड. ओके, देन नेक्स्ट इज द इन्फ्लेटेड प्राईस मेथड. ओके, इन्फ्लेटेड प्राईस मेथड means what? This method is used for those goods which are subject to some wastage. ओके, म्हणजे काही आपल्या फार्मास्युटिकल्समध्ये काही प्रॉडक्ट किंवा इन जनरल काही प्रॉडक्ट्स असतात ते काय होतात तर वेस्टेज होतात, म्हणजे काय तर खराब होतात. मीन्स त्यांच्या स्टोरेजच्या वेळी किंवा ट्रान्सपोर्टेशनच्या वेळी काही प्रॉडक्ट्स आहेत ते खराब होतात. सो वेस्टेज किती झालं आहे ते वेस्टेजसुद्धा काय केलं जातं प्राईस डिटरमाइन करताना वेस्टेज आहे ते कॅल्क्युलेट केलं जातं. ओके, आता सपोज फॉर एक्झाम्पल मेन्थॉल जे आहे, सो मेन्थॉल काय होतं तर मेन्थॉल दॅट हॅविंग द टेंडन्सी टू सब्लिमेट वेन एक्सपोज इट इज कन्व्हर्टेड इन टू द व्हेपर्स. मेन्थॉल जे आहे ते व्हेपर्समध्ये काय होतं मीन्स त्याच्या ज्या स्टोरेजच्या वेळी मेन्थॉल आहे ते काय होतं तर इव्हॅपोरेट होऊन जातं ते.
ओके, सो तो काय आहे, दिस इज लॉस आहे. जेवढं मी तुम्ही मेंथॉलची क्वांटिटी केवढ्या ह्याच्यामध्ये ऑर्डर केलेली आहे, ओके, सो तेवढं ते तुम्हाला भेटत नाही. सो दॅट टाईम काय केलं जातं, वेस्टेज किती झालं आहे ते कन्सिडर केलं जातं. मीन्स द टोटल अमाऊंट पेड इज डिव्हायडेड बाय द क्वांटिटी एक्सपेक्टेड टू बी फायनली अवेलेबल फॉर यूज. म्हणजे काय तर अमाऊंट पेड किती करायचे, मीन टोटल कॉस्ट प्राईस इज डिव्हायडेड बाय क्वांटिटी अवेलेबल लास्टला किती असेल. मीन्स समजा तुम्ही एक मेंथॉल जे होतं ते 100 ml मागवलं होतं, बट आता त्याच्यातलं 10% काय झालं आहे, वेस्टेज झालं आहे. मग 90 mlच शिल्लक आहे तुमच्याकडे. ओके, सो दॅट मीन्स क्वांटिटी आता किती आहे तुमच्याकडे, 90 ml. सो 90ने काय करायचं असतं, ती जी अमाऊंट आहे त्याला डिव्हाइड करायचं असतं. ओके, there are certain types of normal wastages which are incidental to the material usage. Okay, example is loss on breaking the bulk. काही लॉस मीन्स ते म्हणजे इन्ग्रेडियंट्स असतात, रॉ मटेरियल्स असतात, समजा ती ओपन करताना काही लॉस होऊ शकतो. इव्हॅपोरेशन, जसं मेंथॉलचं इव्हॅपोरेशन होतं. ओके, सो द कॉस्ट ऑफ सच नॉर्मल वेस्टेज इज इन्क्लुडेड while charging the price when such material is sold. म्हणजे जी कॉस्ट आहे, वेस्टेज जे काही होणार आहे त्याची कॉस्ट, दॅट कॉस्ट इज इन्क्लुडेड while charging the price. प्राइस चार्ज करताना ही कॉस्ट काय केली जाते तर इन्क्लूड केली जाते. ओके, सी नाउ एक्झाम्पल, 100 पॅकेट्स ऑफ मेंथॉल वेअर परचेस ॲट द रेट ऑफ 60 रुपीज. ओके, मेंथॉलची 100 पॅकेट्स काय केलेली आहेत, परचेस केलेली आहेत. ओके, रेट काय आहे त्याचा, ₹60 पर पॅकेट. पर पॅकेट 60 रुपीज हा काय आहे, रेट आहे. सो आता इथे काय होतं आहे, देअर इज वेस्टेज ऑफ 10% मेंथॉल ड्युरिंग इट स्टोरेज. 10% मेंथॉल हे काय झालं तर वेस्ट झालं स्टोरेज करण्याला. बिकॉज आय हॅड टोल्ड यू इट हॅविंग द टेंडन्सी टू सब्लिमेट, इट इज इव्हॅपोरेटेड दॅट मेंथॉल. सो द टोटल कॉस्ट ऑफ 100 पॅकेट्स, ओके, ॲट 60 रुपीज पर पॅकेट. सो कशी काढली जाते, आता टोटल 100 पॅकेट्स आणलेत. ओके, 100 पॅकेट्स ऑफ मेंथॉलची परचेस केलेली आहेत, 60 रुपीज पर पॅकेट त्याची किंमत आहे. सो 100 into 60 is equal to how much, 600 rupees. ओके, सो हिअर आता 10% काय होणार आहे, लॉस होणार आहे. सो मटेरियल लेफ्ट आफ्टर वेस्टेज इज इक्वल टू 100 minus 10 इज इक्वल टू 90 पॅकेट्स. बिकॉज आपण इथे सांगितलं आहे की 10% मेंथॉल आहे. सो दॅट 10% मेंथॉल इज इव्हॅपोरेटेड, दॅट इज इट्स वेस्टेज ड्युरिंग इट्स स्टोरेज. सो दॅट 100 minus 10 इज इक्वल टू 90 पॅकेट्स. म्हणजे 90 क्वांटिटी ही काय झाली, फायनली अवेलेबल झाली आपल्याला. टोटल आता 100 मागवली होती आपण पॅकेट, बट आता मेंथॉलचं काय झालं, इव्हॅपोरेशन झालं, त्याचं जसं वेस्टेज झालं ते, त्याच्यामुळे 90 आपल्याला क्वांटिटी शेवटला शिल्लक राहिली. बरोबर. सो नाऊ हिअर कॉस्ट पर पॅकेट इज इक्वल टू 6000 डिवायडेड बाय 90. बिकॉज आपण ह्या फॉर्म्युलामध्येच म्हटलेलं आहे, द टोटल डिवायडेड बाय द क्वांटिटी एक्सपेक्टेड टू बी फायनली अवेलेबल. ओके, सो टोटल अमाऊंट हिअर वॉट, टोटल अमाऊंट इज द 6000 इज द टोटल अमाऊंट अँड द क्वांटिटी एक्सपेक्टेड टू बी फायनली अवेलेबल. मग फायनली आता क्वांटिटी आपल्याला किती अवेलेबल आहे, 10 अवेलेबल आहे. बिकॉज 10% लॉस झालेला आहे. सो इट्स डिवायडेड बाय 10 इज इक्वल टू 66.66. ओके, सो मग त्याची पूर्ण प्राईस आहे. सो आपण ती म्हणजे परचेस करणार मेंथॉल, पुढच्या जे कोणी रिटेलर्स असतील, होलसेलर्स असतील, त्यांना जेव्हा ते मेंथॉल परचेस करणार, सो ते 66.60 रुपीज पर पॅकेट काय केलं जाणार, ते विकलं जाणार. ओके, दिस इज इन्फ्लेटेड प्राइस मेथड. इट्स रिलेटेड टू व्हॉट, द वेस्टेज. This method is used for those goods which are means wastage after particular time. Then here listen, the total amount divided by the quantity expected to be finally available for use. Okay, and the
अँड दॅट रेट इज यूज फॉर सेल ऑफ गुड्स. म्हणजे आता इथे दॅट रेट मीन्स इथे रेट काय, हा जो रेट आहे 66.66 रुपीज, दॅट रेट इज यूज फॉर सेल ऑफ गुड्स. ओके, this is the inflated price method. Then next method is the standard price method. So standard price method म्हणजे काय, जी छापील किंमत असते, MRP जी असते, सो त्याच किमतीने काय केलं जातं, तो प्रॉडक्ट सगळीकडे विकला जातो. मीन्स सपोज आता 10 रुपीजची कोलगेट आहे. ओके, सो कोलगेट 10 रुपीजची तुम्ही महाराष्ट्रामध्ये घेतली तरी पण तुम्हाला कितीला भेटणार आहे, ती 10 रुपीजलाच भेटणार आहे. देन सपोज आता तुम्ही गोव्यामध्ये गेलात तर ती कोलगेट, गोवा दुसरं स्टेट आहे गोवा, ओके, गोवामध्ये गेलात, गुजरातमध्ये गेलात तरीसुद्धा ती कोलगेट आहे ती कितीला भेटणार आहे, 10 रुपीजलाच तुम्हाला कोलगेट ती भेटणार आहे. ओके, म्हणजे जी आपण छापील किंमत असते, MRP असं लिहिलेलं असतं, MRP दॅट इज मॅक्झिमम रिटेल प्राईस इज लिहिलेलं असतं. कोणतीही तुम्ही स्ट्रीप घ्या, कोणती सिरपची बॉटल घ्या, क्रीम घ्या, ऑइंटमेंट घ्या, पेस्ट घ्या, सो दॅट इज स्टँडर्ड प्राईस. सो अंडर दिस मेथड द मटेरियल्स इश्यूज आर चार्ज ॲट अ प्रीडिटरमाइन और इस्टिमेटेड प्राइस. ओके, विच रिफ्लेक्ट्स अ नॉर्मल ऑर अन इफेक्टेड फ्युचर प्राईज. सो ह्या मेथडमध्ये काय केलं जातं, मटेरियल जे विकायचं आहे सो त्याच्यासाठी जी काही प्राईस ती इस्टिमेटेड असते, म्हणजे काय ती ठरवलेलीच असते, छापील किंमत असते त्याची. सो त्याच ह्याने काय करायला लागतं, ते विकावं लागतं, म्हणजे तेवढा चार्ज करावा लागतो पेशंटकडून घेताना. ओके, सो त्याच्या म्हणजे नॉर्मल प्राईस और फ्युचर मीन्स इफेक्टेड फ्युचर प्राईज, म्हणजे नवीन पुढे जी येणारी किंमत आहे. ओके, दॅट इज, सो जी काही छापील किंमत आहे त्याच काय करायचं, त्याच किमतीने विकायचं असतं. द स्टँडर्ड प्राईस इज जनरली फिक्स आफ्टर केअरफुल एक्झामिनेशन ऑफ द करंट मार्केट प्राईस. सेम जसं की आपण ह्याच्या ॲव्हरेजमध्ये काढताना हे फॅक्टर बघितले होते, तर दॅट सेम फॅक्टर स्टँडर्ड प्राईस डिटरमाइन करताना करंट मार्केट प्राईस म्हणजे सध्या मार्केटमध्ये कोणती प्राईज आहे, ट्रेंड ड्रॉप प्राईज म्हणजे लोकांना ते घ्यायला परवडतं आहे का नाही त्या प्राईजमध्ये, अँड मार्केट कंडिशन्स म्हणजे आता ह्या सीझनमध्ये ते जातं आहे का, कोणत्या सीझनमध्ये जातं, कोणत्या एरियामध्ये जातं. सो ह्या कंडिशन्स डिसाईड करून स्टँडर्ड प्राईज आहे ती काय केली जाते, दॅट डिटरमाइन केली जाते. सो द स्टँडर्ड प्राईज इज मेड ॲप्लिकेबल फॉर अ डेफिनेट पिरियड ऑफ टाईम. ओके, दॅट इज फॉर अ क्वार्टर ऑर इयर. मीन्स सपोज आता 10 रुपीजची कोलगेट आहे, सो आफ्टर सम इयर्स, आफ्टर 2-3 इयर्स त्याची MRP 12 रुपीज होऊ शकते. रॉ मटेरियल्सचे चार्जेस वाढले किंवा पॅकेजिंग मटेरियल्सचे चार्जेस वाढले तर काय होते, ती प्राईज आहे ती काय केली जाते, तर वाढली जाते. सो स्टँडर्ड प्राईज मेथडमध्ये काय असतं, जे काही छापील किंमत असते आणि दिस इज द बेस्ट मेथड. ओके, सो मेडिसिन्समध्ये आपले जे आहे ही स्टँडर्ड प्राईज मेथड्सनेच आपण मेडिसिन्स आहेत ती सगळी विकत असतो पेशंटना. म्हणजे जी काही छापील किंमत दिलेली असेल, MRP दिलेली असेल त्या पर्टिक्युलर स्ट्रीपवर, टॅबलेटच्या, सिरपच्या स्ट्रीपवर, त्याच किमतीने आपण विकत असतो. ओके, देन मटेरियल द सी नाऊ म्हणजे जे आपण आता मटेरियल प्राइसिंग दॅट इज टू बी डन ऑन द बेसिस ऑफ ॲक्विजिशन कॉस्ट ऑफ द मटेरियल्स. ओके, सो ॲक्विजिशन कॉस्ट इन्क्लूड द नेट इनव्हॉइस प्राइस ऑफ द सप्लायर अँड ट्रान्सपोर्ट चार्जेस, चार्जेस, देन सप्लायर्स जे काही असतील सो त्याचे जे काही चार्जेस आहेत ते डिटरमाइन सगळं करून ती काय आहे कॉस्ट आहे ती डिटरमाइन केली जाते. बिसाइड्स दॅट चार्जेस सच ॲज कॉस्ट ऑफ ऑर्डरिंग, रिसिविंग, अनपॅकिंग, इन्स्पेक्शन, इन्शुरन्स, स्टोरिंग मे ऑल्सो बी इन्क्लुडेड. सो ह्याच्यानुसार म्हणजे अजून कोणते कोणते आहेत, मीन्स बिसाइड दॅट चार्जेस हे चार्जेस सोडून अदर म्हणजे ट्रान्सपोर्ट चार्जेस किंवा सप्लायरचे चार्जेस आहेत ते सोडून म्हणजे ऑर्डरिंगची कॉस्ट असेल, देन इन्स्पेक्शन, इन्शुरन्सचे जे काय आहेत, स्टोरेज वेअरहाऊसमध्ये स्टोअर करतात माल. ओके, सो दॅट इज ऑल्सो कन्सिडर्ड. So nowadays compounding of drugs against prescription has almost become rare in retail sale. Okay,
म्हणजे आता पहिल्यांदा काय होतं तर ड्रग स्टोअरमध्ये प्रिस्क्रिप्शन आल्यानंतर ते फॉर्म्युलेशन आहे ते ड्रग स्टोअरमध्ये प्रिपेअर केलं जायचं आणि मग ते पेशंटला दिलं जायचं. बट आता तशी सिच्युएशन नाही आहे. राईट नाऊ रेडीमेड ड्रग फॉर्म्युलेशन आर अवेलेबल फॉर रिटेल सेल. ओके, and the price to be charged from the patients are also stated on the label as maximum retail price inclusive of all taxes. असं असतं लेबलवरती. म्हणजे डायरेक्ट स्ट्रीप येते, त्या स्ट्रीपवर डायरेक्ट प्राईस लिहिलेली असते, MRP. म्हणजे असं तुम्ही वाचलं असेल, MRP इन्क्लुझिव्ह ऑल टॅक्सेस, इन्क्लुझिव्ह ऑफ ऑल टॅक्सेस असं वाचलं असेल तुम्ही सिरपच्या बॉटलवरती, किंवा आपली जी सगळी फॉर्म्युलेशन्स येतात, मेडिसिनल फॉर्म्युलेशन्स, टॅबलेट्स असतील, कॅप्सूल असतील, तर त्याच्यावरती असतात हे रिटेल प्राईस म्हणजे दिलेली असते. ओके, सो दिस इज स्टँडर्ड प्राईस मेथड इज द बेस्ट मेथड. Okay, so these are the methods that is means methods for calculating the pricing of materials, that is to determine the pricing. So what are the methods? That is first in first out method. म्हणजे जे पहिलं आलेलं आहे ते काय करायचं असतं, पहिलं विकायचं असतं. Then last in first out method in this what the price of the latest consignment in the stock is used for calculating the value of issue. ओके, सो लेटेस्ट जे आलं आहे, नवीन आलं आहे ते अगोदर विकायचं असतं, ते संपेपर्यंत, आणि मग जुन्याकडे जायचं असतं, मग जुनं विकायचं असतं. म्हणजे जसं आता हे एक्झाम्पल आपण बघितलं तसं. देन ॲव्हरेज कॉस्ट मेथडमध्ये ॲव्हरेज आहे, मीन्स टोटल व्हॅल्यू ऑफ गुड्स इन स्टॉक इज डिवायडेड बाय द सी. हायलाईट केलेले रेड मार्क्समध्ये जे पॉईंट आहेत ते बघा. इथे ॲव्हरेज कॉस्ट कशी काढली जाते, टोटल व्हॅल्यू जी आहे गुड्सची इन स्टॉक, ओके, किंमत म्हणजे ती डिवायडेड बाय टोटल क्वांटिटी इन हँड. ओके, सो वेटेड ॲव्हरेज पण काढलं जातं आणि ही सिम्पल ॲव्हरेजसुद्धा काढलं जातं. वेटेड ॲव्हरेज काढताना जी किती युनिट्स आहेत, आता इथे 6000 युनिट्स आपण पकडली तर ती युनिट्स पकडली जातात. देन रिप्लेसमेंट प्राईस मेथड, जो काही बाजारभाव आहे, आपले जे कॉम्पिटिटर्स ज्या रेटने विकत आहेत त्याच रेटने काय करायचं असतं तर विकायचं असतं. आणि मग हे सगळे त्याच्यामध्ये स्टँडर्ड प्राईस मीन्स कॅल्क्युलेट करताना हे फॅक्टर्स आहेत, आणि दॅट प्राईस इज ॲप्लिकेबल ओनली फॉर द पर्टिक्युलर पीरियड. ओके, दिस इज रिप्लेसमेंट प्राईस मेथड. देन इन्फ्लेटेड प्राईस मेथड्स, दिस इज फॉर द वेस्टेज जे काही होणार आहे. ओके, मीन्स दिस मेथड इज यूज फॉर गुड्स विच आर सब्जेक्टेड टू वेस्टेज. सो हियर टोटल अमाऊंट जे आहे इट अमाऊंट डिवायडेड बाय द क्वांटिटी दॅट इज टू बी फायनली अवेलेबल. देन नेक्स्ट इज स्टँडर्ड प्राईस मेथड, मीन्स जी काही स्टँडर्ड प्राईस असते, MRP असते, दॅट इज स्टँडर्ड प्राईस मेथड, त्या मेथड्सने विकलं जातं. ओके, so these are the methods for calculating the price. Then next is the calculation of a retail price of a formulation. ओके, रिटेल प्राईस आहे ती कशी काढली जाते ते आपल्याला आता बघायचं आहे. सो हा फॉर्म्युला आहे रिटेल प्राईसचा. सो मगाशी मी तुम्हाला बोलले होते की DPCO मीन्स ड्रग प्राईस कंट्रोल ॲक्ट आहे, ड्रग प्राईस कंट्रोल ऑर्डर ॲक्ट आहे, जो आपल्याला ह्याच्यामध्ये ज्युरिस्प्रुडन्समध्ये सुद्धा बघायचं आहे. सो सम ड्रग्सची जी प्राईस आहे दॅट प्राईस गव्हर्मेंटने फिक्स केलेल्या असतात काही ड्रग्सच्या प्राइसेस. ओके, सो स्टँडर्ड प्राईस मेथड जी आहे ती डिटरमाइन करताना DPCOमधले काय काय जे गव्हर्मेंटनेच फिक्स केलेले आहेत ती सेम प्राईस काय करावी लागते तर ठेवावी लागते. ओके, सो नाऊ सी कॅल्क्युलेशन ऑफ रिटेल प्राईस ऑफ फॉर्म्युलेशन, आणि हा काय आहे तर फॉर्म्युला आहे. द retail price of a formulation shall be calculated by the government in accordance with the following formula. सो इन एक्झाममध्ये तुम्हाला हा फॉर्म्युला आहे हा विचारला जातो. राईट द फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट द रिटेल प्राईस ऑफ फॉर्म्युलेशन. ओके, सो दॅट फॉर्म्युला हा तुम्हाला व्यवस्थित लिहायचा आहे. आणि RP म्हणजे काय, MC म्हणजे काय आहे, CC म्हणजे काय, PM म्हणजे काय. ओके, सो ते सुद्धा तुम्हाला लिहायचं आहे. सो आपण बघूया आता हा फॉर्म्युला काय आहे. RP. ओके, RP इज मीन्स व्हॉट, RP मीन्स रिटेल प्राईस. ओके, सी हियर
RP मीन्स रिटेल प्राईस. रिटेल प्राईस कशी काढली जाते तर इज इक्वल टू MC. MC मीन्स व्हॉट? MC इट मीन्स मटेरियल कॉस्ट. ओके, मीन्स रॉ मटेरियल किती लागलं आहे. सो फार्मास्युटिकल एड्स रॉ मटेरियल जे आहेत, व्हेइकल आहे, देन टॅबलेट फिलर आहे, कॅप्सूल फिलर आहे, बाइंडिंग एजंट आहे, फ्लेवर आहे, ते किती किती लागलं आहे, त्याच्यासाठी किती खर्च आला आहे. दॅट मीन्स द मटेरियल कॉस्ट. ते मटेरियल लागलेलं आहे ना आपल्याला, दॅट इज द मटेरियल कॉस्ट. ओके, सी MC means material cost and includes the cost of drugs and pharmaceutical aids used. Then next is the CC. CC means conversion cost. Conversion cost म्हणजे काय तर एखादा डोसेज फॉर्म आहे, सो मीन्स ड्रग प्युरिफाय करायला, ड्रग प्युरिफाय करण्यासाठी तो टॅबलेट और कॅप्सूल डोसेज फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करायला किती पैसे लागलेत, किती खर्च आला आहे, दॅट इज द कन्व्हर्जन कॉस्ट. ओके, मीन्स कन्वर्जन कॉस्ट वर्क आउट इन अकॉर्डन्स विथ एस्टॅब्लिश प्रोसिजर्स. प्रोसिजर्स मीन्स कन्व्हर्जन करताना, ओके, कन्व्हर्जन करताना आता ही मशिनरीज लागलेत. टॅबलेट, ओके, मीन्स आता हा ड्रग आहे तो टॅबलेटमध्ये कन्वर्ट केला आहे, देन सिरपमध्ये कन्वर्ट केला आहे, कॅप्सूलमध्ये कन्वर्ट केला आहे, त्याच्यासाठी आता मशीन्स लागलेत. ओके, सो मशीन्स कोणती कोणती वापरलेत, त्याच्यासाठी किती खर्च आला आहे. त्याच्यानंतर कन्व्हर्जन करताना मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटमध्ये फार्मासिस्ट किती आहेत, वर्कर्स किती आहेत, सो ओके, सो त्यांचा खर्च काय आहे, त्यांना किती चार्जेस द्यायचे आहेत, त्यांना किती पगार आपण देणार आहोत. ओके, तो सगळा कॅल्क्युलेट करून कन्व्हर्जन कॉस्ट काढली जाते. देन PM मीन्स व्हॉट? PM मीन्स कॉस्ट ऑफ द पॅकिंग मटेरियल. पॅकिंग मटेरियल आपण कोणतं वापरलं आहे पॅकिंग करताना फॉर्म्युलेशनचं. ओके, मीन्स आता कंटेनर्स आहेत, ब्लिस्टर्स आहेत, मीन्स पॅकिंगची बॉटल, ब्लिस्टर्स, कार्टन्स, बॉक्सेससाठी किती खर्च आलेला आहे, लेबलिंग करताना पॅकिंगचं, त्या लेबलिंग करताना किती खर्च आलेला आहे, दॅट इज द cost. PM means cost of packing material. Okay, that means the PM. Then next is the PC. PC means what? PC means packing charges. So packing charges म्हणजे काय तर आता मशिनरीज कुठच्या वापरल्या असतील पॅकिंग करण्यासाठी. ओके, सो मशिनरीज कोणत्या वापरलेल्या आहेत पॅकिंग करताना. देन पॅकिंग करताना वर्कर्स जे आहेत, ओके, पॅकेजिंग डिपार्टमेंटला जे वर्कर आहेत, सो त्या वर्कर्सना किती पैसे द्यायचे आहेत ते कन्सिडर करून पॅकिंग PC जे आहे मीन्स पॅकिंग चार्जेस वर्क आउट इन अकॉर्डन्स विथ एस्टॅब्लिश प्रोसिजर्स ऑफ कॉस्टिंग. ओके, म्हणजे कसं काही म्हणजे पॅकिंग कसं केलेलं आहे, किती खर्च आला आहे त्याला, जे काही त्या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे कामगार आहेत पॅकेजिंग डिपार्टमेंटला त्यांना किती पैसे द्यायचे आहेत. ओके, दॅट इज द packing charges. Okay, that is the PC. Okay, so RP is equal to what? MC plus CC plus PM plus PC into, okay, आता हा फर्स्ट ब्रॅकेट झाला. नेक्स्ट नाव सी इंटू काय आहे तर 1 इंटू 1 प्लस MAP डिव्हायडेड बाय 100. MAP म्हणजे काय तर मॅक्झिमम अलावेबल पोस्ट मॅन्युफॅक्चरिंग एक्सपेन्सेस. ओके, पोस्ट मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग पूर्ण झाल्यानंतर पुढे काय खर्च येतो, म्हणजे आता तो ड्रग आहे त्याच्या डिस्ट्रीब्युशनसाठी ते मार्केटिंग करायचं आहे त्या मेडिसिन्सचं. सो मार्केटिंग करायचं आहे, मार्केटिंग करण्यासाठी MR अपॉइंट करावे लागतील, MRला काय द्यावे लागेल, सॅलरीज द्यावे लागतील, मॅनेजर्स अपॉइंट करावे लागतील, सिनियर मॅनेजर, ज्युनियर मॅनेजर, एरिया मॅनेजर्स, MRs असतात, अशा त्या वेगवेगळ्या पोस्ट असतात. सो त्या लोकांना काय करावं लागेल तर अपॉइंट करावं लागेल. देन डिस्ट्रीब्युशन करायला लागेल मेडिसिन्सचं. सो त्याच्यासाठी किती खर्च येईल दॅट इज द MAP. त्याला MAP बोलतात, मॅक्झिमम अलावेबल पोस्ट मॅन्युफॅक्चरिंग. पोस्ट मॅन्युफॅक्चरिंग एक्सपेन्सेस मीन्स व्हॉट, नंतर मॅन्युफॅक्चरिंग झाल्यानंतर जो काही खर्च येईल तो. ओके, प्लस ED मीन्स काय, ED मीन्स एक्साइज ड्युटी. एक्साइज ड्युटी म्हणजे काय, जर एखाद्या स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये जर काय जाणार आहे ते फॉर्म्युलेशन जाणार आहे, तो ड्रग जाणार आहे.
ओके. मीन्स आता महाराष्ट्रामधून गुजरातला पाठवायचं आहे, गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे. दॅट इज द ईडी, एक्साइज ड्युटी. ओके. प्रोव्हाइडेड दॅट इन केस ऑफ ॲन इम्पोर्टेड फॉर्म्युलेशन, मीन्स एका स्टेटमधून दुसऱ्या स्टेटमध्ये. ओके. सो नाऊ इट्स रिप्लेस बाय GST. GSTमध्ये आता येतं हे सगळं. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर कॅल्क्युलेशन ऑफ द रिटेल प्राईस ऑफ फॉर्म्युलेशन. हा फॉर्म्युला आहे रिटेल प्राईस कॅल्क्युलेट करण्यासाठी. ओके. सो हा फॉर्म्युला आहे, हा व्यवस्थित लिहून घ्या. आणि ह्याचं जे एक्सप्लेनेशन जे आहे, मीन्स RP मीन्स वॉट, MC मीन्स वॉट, CC मीन्स वॉट, ते सुद्धा काय करा तर लिहून घ्या हे. सो नाऊ हिअर अवर 4th chapter, that is drug house management, is finish over here. Okay, so now next we will see next chapter, inventory control, new chapter. So again we will meet with a new chapter. So this is your major chapter from your syllabus, and from exam point of view it's very important chapter. So एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू जे काही क्वेश्चन्स येणार आहेत ते तुम्हाला मी चॅप्टर शिकवताना सांगितलेलेच आहेत, कुठे कोणता क्वेश्चन येईल तो. ओके. सो व्यवस्थित हा चॅप्टर आहे तो करून ठेवा. जर काही प्रॉब्लेम असेल, ओके, शिकवताना काही समजलेलं नसेल कोणताही पॉईंट, किंवा शिकवलेलं काही लक्षात येत नसेल, तर पर्सनली तुमचे काही डाऊट्स असतील ते तुम्ही मला व्हॉट्सअपला विचारू शकता. ओके. आता तुमच्या सगळ्यांकडे माझा नंबर तर आहेच. ओके. असाइनमेंटसुद्धा तुम्ही पाठवतात. ओके. बट सी अजून पण खूप स्टुडंट्स आहेत, त्यांनी असाइनमेंट्स अजूनपर्यंत काही सब्जेक्टच्या आहेत त्या पाठवलेल्या नाही आहेत. ओके. सो रिमेनिंग स्टुडंट्स, ओके, सेंड युअर असाइनमेंट्स, कंप्लीट दॅट असाइनमेंट्स अर्ली अँड सेंड मी. ओके. सो दिस इज बेनिफिशियल फॉर यू पीपल ओनली. सो सी दिस DSBM सब्जेक्ट इज व्हेरी स्कोरिंग सब्जेक्ट फ्रॉम एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. जर तुम्ही व्यवस्थित केलात हा सब्जेक्ट, तर मीन्स व्यवस्थित रीडिंग केलं, असाइनमेंट्स दिल्यात कंप्लीट करून, जर काही डाऊट्स असतील तुमचे ते विचारलेत मला वेळोवेळी, तर DSBM हा काय आहे तुमच्यासाठी स्कोरिंगचा सब्जेक्ट आहे. ओके. सो आय एम टेलिंग यू अगेन, जर काही डाऊट्स असतील, आजच्या लेक्चरमध्ये कोणाला काही समजलेलं नसेल, काही डिफिकल्टी असेल, किंवा ओव्हरऑल ह्या चॅप्टरमध्ये, अगोदरच्या चॅप्टरमध्ये कोणाला काही डिफिकल्टी असेल, तर तुम्ही मला फ्रीली विचारू शकता. आपण तुमचे डाऊट्स आहेत ते काय करूयात तर क्लिअर करूयात. ओके. जर तुम्हाला बोलायला थोडं ऑकवर्ड वाटत असेल, तर व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करून पण मला तुमचे डाऊट्स आहेत, क्वेरीज असतील काही, किंवा काही सजेशन्स असतील तुमची, तीसुद्धा विचारू शकतात. होप सो नेक्स्ट मंथपासून मे बी कॉलेज चालू होऊ शकतं, बिकॉज गव्हर्मेंटकडून जोपर्यंत काही ऑर्डर येत नाही तोपर्यंत कॉलेजेस स्टार्ट करता येणार नाहीत. ओके. सो वी विल, आपण अशी इच्छा करूया की लवकरात लवकर कॉलेज आहे ते स्टार्ट होईल आपलं. सो नाऊ वी विल स्टॉप ओव्हर हिअर. ओके. स्टे सेफ, हॅपी लर्निंग.